व्ही डेकोरच्या तर्फेने तुम्हाला गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. गोवाईकरांनी आणि आपल्या बेळगावकरांना हार्दिक शुभेच्छा. एकदा या, व्हिजिट करा, चांगलं होईल. म्हणजे आमचं पण चांगलं होईल, बिझनेस ग्रो होईल, तुम्हाला पण व्हरायटीज बघायला मिळेल. प्रूडेंट न्यूज़ जो आज से समझो मेरे को 7-8 साल हो गए, मेरे को भी उन्होंने ऊपर मतलब सीढ़ियाँ चढ़ाई हैं उन्होंने, उनका भी धन्यवाद कहना चाहता हूँ. और उन्होंने जो कुछ मेरे लिए किया है आज तक अच्छा ही है, आगे भी ऐसे ही करते रहो. आपका भी सपोर्ट अच्छा है, मेरे को आपका सपोर्ट मिलता रहे, मेरा बिज़नेस ग्रो होता रहे.